ನಮಸ್ಕಾರ. ಹಾವ ಅಡಿಗೆ ಮಾಯಾರಾವ್ ಚೆನ್ನೈ ದಕ್ಕನು ह्या एप्रिल 3 दकनो 9 तारीख ताय विश्व कोंकणी दिवस आचरण करताचे. तंतु भाग घेवचे खातीर जावन हांव एक चंद लायकार तशिले जीवनाक भारी उपयोग जावतसले एक चांग एक पद कोच्चीचे श्री अनंत भट मामान बरयलेले पद म्हणून वता. ह्या पद आमगेले चॅनल दुखून प्रस्तुत करच्याक अवकाश करून दिलेले श्री सुरेश मल्ली मम्माक हांव धन्यवाद सांगता. तशींची आयकले सगळे जणांके मिगेल धन्यवाद. अशी लायक कार्यक्रम करून आमगे समाज बरे जाव म्हणून देवाला मागून घेता. मनुजा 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 नित्य तू देवाल्या गे माग. मनुजा नित्य तू देवाल्या गे माग. अनुदिन हरी गुरु चरणानुराग. अनुदिन हरी गुरु चरणानुराग. नित्य तू नित्य तू नित्य तू देवाल्या गे माग. भवसागरू हो कशी जाऊ पारू. भवसागरू हो किती जाऊ पारू. देव विनाने नाधारो. देव विनाने नाधारो. गुरु देखताय आमका मोक्षाचे द्वार. हरी गुरु कृपेना तुंटता संसार. हरी गुरु कृपेना तुंटता संसार. नित्य तू नित्य तू नित्य तू देवाल्या गे माग. करी मानवा तू गुरु गुण गायना. करी मानवा तू गुरु गुण गायना. गुरु कृपेन मिळता भक्ती रसायन. गुरु कृपेन मिळता भक्ती रसायन. गुरु चरणाचे रे लाई सदा मना. गुरु चरणाचे रे लाई सदा मना. हरिपद मिळ्या रे धन्य हे जीवन. हरिपद मिळ्या रे धन्य हे जीवन. नित्य तू नित्य तू नित्य तू देवाल्या गे माग. भाग्यान मिळते है मानव जीवन. भाग्यान मिळते है मानव जीवन. राग द्वेषमय संसाराचे जन. राग द्वेषमय संसाराचे जन. संत अनंत करी हे चिंतन. मोगुदवरी गुरु चरणारे हरि मन. मोगुदवरी गुरु चरणारे हरि मन. नित्य तू नित्य तू नित्य तू देवाल्या गे माग. मनुजा नित्य तू देवाल्या गे माग. अनुदिन हरी गुरु चरणानुराग. अनुदिन हरी गुरु चरणानुराग. नित्य तू देवाल्या गे माग. नित्य तू नित्य तू नित्य तू देवाल्या गे माग.